रोजगाराची मागणी करणारा आणि सीए एनआरसीला विरोध करण्यासाठी डीवायएफआयनं रायगड जिल्ह्यातील उरण येथून यूथ मार्च काढलाय. हा मार्च पोलिसांनी अडवला. दरम्यान याबाबत किसान सभेचे अजित नवले यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारनं पोलिसांना पुढे घालून हा यूथ मार्च अडवलाय, हे किसान सभा खपवून घेणार नाही असं त्यांनी म्हटलंय. पाहूयात. रायगड जिल्ह्यातील उरण या ठिकाणावरून डीवायएफआयच्या नेतृत्वाखाली जो यूथ मार्च काढण्यात आला, काल तो पोलिसांनी अडवला, प्रचंड दडपशाही केली आणि महाराष्ट्रभरातील आलेल्या हजारो युवकांना अटका केल्या. प्रचंड संघर्ष केल्यानंतर शेवटी 3 वाजता या मार्चला परवानगी देण्यात आली. आज सकाळी पुन्हा एकदा हा मार्च चैत्यभूमीकडे जाण्यासाठी ज्यावेळी सरसावला, त्यावेळी पुन्हा एकदा मुंबईमध्ये तो अडवण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा युवकांवर दडपशाही केली जाते. रोजगाराची मागणी करणाऱ्या युवकांना पोलिसांना पुढे घालून हे सरकार जर दडपू इच्छित असेल आणि एनआरसी आणि सीएए सारख्या अत्यंत घटनाविरोधी कायद्याला युवक विरोध करू इच्छितात, त्यांचं जर आवाज दाबला जात असेल, तर ही अत्यंत निर्दयी आणि अत्यंत घटनाविरोधी अशी कृती आहे. किसान सभा या घटनेचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध करते. सरकारने या मार्चला परवानगी द्यावी आणि या युवकांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय करावा अशा प्रकारची मागणी किसान सभा करते आहे. रायगड जिल्ह्यातील उरण या ठिकाणावरून डीवायएफआयच्या नेतृत्वाखाली जो यूथ मार्च काढण्यात